नमस्कार मंडळी, मी सुरेश नेरुरकर मुक्काम पोस्ट ट्रॅव्हलरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. होप तुम्ही आपला पहिला भाग जो जव्हार या भटकंतीचा पहिला ब्लॉग जो आहे तो तुम्ही बघितला असेल, आणि ज्यांनी बघितला नसेल त्यांनी पुन्हा एकदा बघू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि इकडे सुद्धा वरती तुम्हाला लिंक दिसेल, तिकडे त्याच्यावरती क्लिक करा आणि तुम्ही आपला पहिला भाग बघू शकता. सो आपला जो आजचा दुसरा भाग असणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला जव्हार हे ठिकाण नक्की कशासाठी प्रसिद्ध आहे, कुठल्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे ते तुम्हाला कळेल. सो जसं की इकडची जी वॉटरफॉल्स आहेत, इकडचे डॅम्स आहेत किंवा काही ऐतिहासिक गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत, सो त्या तुम्हाला इकडे बघायला मिळतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, जेणेकरून खूप लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल आणि आपले सबस्क्रायबर वाढण्यामध्ये आपली मदत होईल. आणि इकडे या साईडला जो बॉक्स आहे तिकडे क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि आपले चॅनल सबस्क्राईब होईल. आणि तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्राम याच्यावरती सुद्धा फॉलो करू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या काही कमेंट्स आहेत त्या नक्की कळवा. आपल्याला आता सिल्वास रोडला जायचं आहे. 67 किलोमीटर नाही जायचं आहे, पण त्याच्या अगोदर याच रोडला आपल्याला पुढे जायचं आहे, कारण दाभोसे आणि खडखड डाम याच रस्त्याला आहे. सो या रस्त्या बाजूलाच आहे, सो आपल्याला हाच रस्ता धरून पुढे जायचं आहे. सो आपल्याला दाभोसे धबधबा मिळालेला आहे. इकडनं 14 किलोमीटर अजून आपल्याला जायचं आहे आणि आपण आय गेस शिरपामाळवरून निघालो तर ऑलमोस्ट आपल्याला 5 किलोमीटर झाले. सो शिरपामाळवरून मला वाटतं तुम्ही जर आलात तर अंदाजे तुम्हाला 22 ते 23 किलोमीटरपर्यंत दाभोसे आणि शिरपामाळच्या मधलं डिस्टन्स आहे. आणि जर तुम्ही आपल्या जयविलास पॅलेसच्या इकडनं आलात तरी पण अंदाजे तेवढंच आहे. दाभोसे वॉटरफॉलला जाताना तुम्हाला मध्येच एक जयसागर डॅम करून आहे, खूप छान आहे आणि आपण आता तिकडेच आलोय, कारण ऑलमोस्ट एक 2 मिनिटाचं अंतर आहे ते. जर तुम्ही बाईकने आल तर ऑलमोस्ट 1 किलोमीटर लागेल मला वाटतं. सो आता आपण तिकडे जाऊया आणि बघूया कसा डॅम आहे. सो मित्रांनो, हे आहे जयसागर डॅम. बघू शकता इकडे आज एवढी गर्दी नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला चांगला एक्सप्लोअर करता येतोय. आणि मला वाटतं या डॅमचं बांधकाम चालू आहे या साईडला, तुम्ही बघू शकता, कारण पूर्ण इकडे इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे असंच पडलेलं आहे. आणि ॲक्च्युली हे डॅम 1961मध्ये यशवंतराव मुकणे यांनी त्यांच्या स्वखर्चातून बांधलेलं आहे. आणि हे पूर्ण दगडी बांधकाम आहे तेव्हाच्या काळातलं, आणि तेव्हा काहीतरी 3 ते 4 हजार लोकांच्या लोकवस्तीसाठी हे डॅम बांधण्यात आलेलं. ते आज 15 ते 20 हजार लोकांसाठी याच डॅममधून त्यांना पाणी पुरवठा केला जातो. कुठले मासे सापडतात इकडे? कुठले मासे सापडतात ह्याच्यातले गोड्या पाण्यातले? नाव काय माशांचं? नाव काय? येडी. कुठलं म्हणजे कसे असतात बघू मी? पण जिवंत असतील ना आता की मेलेत? अरे हो, खूप मासे आहेत त्याच्याकडे. अरे बापरे, उन्हामध्ये दिसत नाहीये. काटे असतील ना? ही जयसागर डॅमची पाठची बाजू आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण शांतता आहे. आपण तिकडे होतो मग अशी त्या इकडे, आणि इकडे आलो कारण असं मला वाटलं की इकडे बसून आराम करूया, पण माझी सावली होती. पण आता ऊन आहे त्यामुळे मी इकडे आता राहू शकत नाही. आता असं वाटतं की मी इकडे टेंट आणला असतं तर बरं झालं असतं. आपण इकडे टेंट लावून थोडाफार आराम केला असता, जेणेकरून धगधग झाली नसते आपली. सो ठीक आहे, मला वाटलं इथे अलाउड पण असेल यायला, पण नेक्स्ट टाइम कधी येऊ तेव्हा आपण नक्कीच टेंट कॅरी करू. तरी पण मी इकडे 5 मिनटं आराम करणार आहे, कारण अजून दाभोस्याला जायला नाही 10 किलोमीटर बाकी आहेत. तिकडनं परत एक छोटीशी ट्रेल वॉक आहे. ऑलमोस्ट मी एकाला विचारला जातो, मला अर्धा तासाची ट्रेल वॉक आहे, ती खाली जायचं आपल्याला दरी उतरून. सो आता तिकडनं उतरून आपल्याला दाभोसे वॉटरफॉल मिळेल.
सो आपण आता दाभोसाच्या वॉटरफॉल या बेस विलेजच्या इकडे पोहोचलेलो आहोत आणि इकडनं आपल्याला खालून ट्रेल वॉक करायची आहे. जर तुम्हाला इकडनं बघायची असेल तर तुम्ही इकडनं सुद्धा बघू शकता. अजूनपर्यंत मी एवढा चांगला वॉटरफॉल मी बघितला नव्हता, कारण तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा एकदा. लांबूनच एवढा चांगला दिसतोय. सो जवळून बघितल्यावरती हाय हाय हाय. सो कधी लवकर जातो आणि कधी होते. आता आपण तिकडेच चाललोय त्या दिशेने. थोडंसं ट्रेल वॉक करायला लागेल आणि माझ्यासाठी परवणीच म्हणा, कारण ट्रेकिंग म्हटलं की स्वतः आपण निघूया इकडनं. आपल्याला खाली जायचं असेल तर कुठून रस्ता आहे? Back to the road with my undone hair. I'm off to find the life I lost, packing things from my adventure, and fly as far as I could. Tropical sun with the जर पाय घसरला तर डायरेक्ट तुम्ही खाली जाल, कारण इकडे साईडला बॅरिकेड सुद्धा लावलेले नाही आहेत. सो इकडे थोडासा दुर्लक्षपणा दिसून येतो. dancing where I rest. Back to the road. Let's turn on the adventure mode. Back to the road. Back to the life I lost. Back to the road. And play a favorite music track. Back to the road. Back to the life that I lost. Don't know what will come along the way. Sure I'll be happy all the day. The wind is singing behind my back. The sunshine warm upon my face. Life worth living like the sun. जो विचार केलेला त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा एवढा सॉलिड आहे. इकडे उभं राहून सुद्धा मला त्याची हवा लागते. In the morning, people worth loving and caring, pure and true, tough and strong, to fight with what is wrong. Back to the road. Let's turn on the adventure mode. Back to the road. Back to the life I lost. Back to the road. And play a favorite music track. Back to the road. Back to the life that I lost. मस्तपैकी फ्रेश झालो आहे या धबधब्याच्या खाली आणि खूपच छान वाटतं आहे आता, कारण मस्तपैकी आंघोळ केली आपण. आणि तुम्ही धबधबा बघू शकता केवढा मोठा आहे. तरी पण आज पाणी खूप कमी असल्या कारणामुळे एवढं नाही तर मी इकडे बसू सुद्धा शकलो नसतो. लांबूनच आपल्याला दर्शन घ्यायला लागलं असतं. एवढं पाणी पूर्ण वरतून येऊन पूर्ण याच साईडने इकडनं हे या इकडनं दरीतून खाली जातं. सो आता आपली भटकंती झालेली आहे दाभोसे वॉटरफॉलची आणि आता आपण थोडंसं काहीतरी खाऊया, कारण आपल्याकडे थोडी काही एनर्जी राहिलेली नाही आहे. तो खाऊया आणि पुढे एक खदखद वॉटरफॉल करून एक आहे, तो एक मला बघायचा आहे, बघण्यासारखा आहे तो. सो तो बघूया आणि नंतर आपण सनसेट पॉईंटकडे वळूया आणि मग तिकडनं आपण मग आपल्या घरी जाऊया, कारण आता वाजले आहेत 2:30. ऑलमोस्ट आपला अर्धा दिवस जव्हारमध्ये स्पेंड झालेला आहे. आणि इकडे आल्यावरती तर मन प्रसन्न झालेलं एकदम, विचारू नका. तर तुम्ही कधी इकडे आलात जव्हार साईडला तर दाभोसा वॉटरफॉलला नक्की भेट द्या. मला वाटतं ऑक्टोबर हे पाणी आता ऑक्टोबरपर्यंत राहील, त्याच्यानंतर राहणार नाही आहे. आणि जरी पावसामध्ये नाही आला तरी विंटरमध्ये तुम्ही येऊ शकता. इकडे कॅम्पिंग करू शकता, तुम्ही टेंट लावू शकता तुमचे स्वतःचे कॅरी करून, कारण इकडे खूप सारे डॅम्स आहेत, वॉटरफॉल्स आहेत आणि खूप सारे पॉईंट्स आहेत, सनसेट पॉईंट वगैरे, तर तिकडे तुम्ही कॅम्पिंग करू शकता. सो ओव्हरऑल माझा जर जव्हारचा अनुभव जर तुम्ही विचारला तर खूपच छान होता, अप्रतिम अनुभव होता. हा ब्लॉग बघितल्यावरती तुम्हाला नक्कीच इकडे यायचं मन करेल. आणि नक्कीच जर वाटलं तुम्हाला तर नक्की मन केलं तर नक्कीच या. आणि जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. Back to the road. Let's turn on the adventure mode. Back to the road. Back to the life I lost. Back to the road. And play a favorite music track. Back
चक्रा मारून मारून फायनली खडखड डॅम आपल्याला भेटलेला आहे. तर हे माझ्या पाठी खडखड डॅम आणि हीच ती वाट आहे त्याची. ऑलमोस्ट 5-6 किलोमीटर मी फिरत होतो आणि प्रॉब्लेम असा झाला की इकडे नेटवर्क नसल्या कारणामुळे मी मॅप डाउनलोडसुद्धा नाही केला सेव अगोदर. सो तिकडे मला प्रॉब्लेम आला, पण मी गावाला नाही विचारत आलो आणि ही वाट आपल्याला सापडली. तर इकडे जायचं आहे आपल्याला. मस्तपैकी रेस्ट करूया. आपली पोटपूजा पण झालेली आहे आणि इकडे थोडा टाईम विश्रांती घेऊन मग आपण सनसेट पॉईंटवर निघूया आणि मग तिकडनं आपण आपल्या घरी जाऊया. सो मंडळी, फायनली आपण आपल्या प्लेसवरती जिकडे आपण वाट बघत होतो त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि यासाठीच केला होता अट्टहास. आता पाठी ऊन आहे त्यामुळे तुम्हाला स्पष्ट दिसत नाही आहे, पण सॉलिड आहे, एक नंबर. आज एवढी गर्दी नाही आहे, पण गर्दी नसल्या कारणामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, कारण आपल्याला मस्तपैकी एक्सप्लोर करता येणार आहे आणि सेफ्टी इज इम्पॉर्टंट ऑलमोस्ट. तर आता बघूया आपण, कारण इकडनं वरती जायचं असतं. सुबक आणि एकदम छोटा आणि एकदम व्यवस्थित असा बांधला आहे, बघू शकता तुम्ही पाठी. यासाठी 7 किलोमीटर मी पूर्ण फिरत होतो हे डॅम बघण्यासाठी. किती सुंदर आहे. जेवढं सुंदर आहे तेवढंच खतरनाक सुद्धा आहे, कारण जेवढा खोल इकडे आहे तेवढाच खोल या इकडे. पाणी तुम्ही बघू शकता केवढं क्लीन पाणी आहे, तेवढं क्लीन आहे. या डॅमची बॉर्डर जर बघाल पूर्ण तिथपर्यंत. मला जेवढं माहिती आहे की तीच बॉर्डर तिकडनंच मी राऊंड मारून आलो आहे, बाईक पूर्ण फिरत आलो आहे. पण प्रसन्न वाटतं आहे आणि पैसा वसूल आहे बाईक. आता हळूहळू थोड्या वेळाने मला वाटतं जव्हार आहे तो मला वाटतं प्रेमात पडणार आहे. मी जबरदस्त आहे. काय आज जर आपल्याकडे टेंट असतं तर मी नक्कीच इकडे टेंट लावला असता आणि आज आपण इकडे कॅम्पिंग केली असती. पण घरी सांगून आलो ताईला की संध्याकाळपर्यंत घरी येईन. सो आता मस्तपैकी आपण इकडे विश्रांती घेऊया थोडा आणि निसर्गाचा आनंद घेऊया आणि मग आपण सनसेट पॉईंटला निघूया, कारण ऑलमोस्ट आता 4:15 वाजायला आलेत आणि आपल्याला काही करून 4:30 किंवा 4:45 पर्यंत तरी सनसेट पॉईंटपर्यंत पोहोचायचं आहे. तर नाही पोहोचलं तर आपल्याला घरी जायला लेट होणार आहे. केवढ्या खोलीला बोला? जो ब्रिज आहे ना हा त्याच्या खोलीला हे आहे. एवढा खोल आहे? हा तिकडे कुठे? कुठला तो वाला सपाट आहे. हा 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 ते तिकडनं सुरू होतो तो. तिकडनं तुम्ही पोहत आलात तिथपर्यंत? जवळजवळ मला 2 तास लागले. अरे बापरे, चप्पल एवढा लांब होता. हा आता जरा हा हा ते आहे म्हणा. त्याच्या पाठून तुम्ही आलात ना? हो त्याच्या पाठून खूप लांब आहे. 2 तास तुम्ही कंटिन्युअसली पोहत आलात? हा हा एवढंच आहे. अच्छा, 1 वाजता निघले ना 3 वाजता पोहोचले. 3 वाजता इकडे आलाय.
फायनली मित्रांनो वाजले आहेत 5:55 आणि आता आपण पोचलो आहोत सनसेट पॉईंटला. सो आपण सनसेट पॉईंट बघूया. मला वाटत नाही आपल्याला काय सनसेट बघायला मिळणार आहे, कारण घरी जायचं आहे. 6 वाजले, कारण आपल्याला जायला लागणार अजून 2 तास. सो 2 तासाने मी आईला ऑलरेडी सांगितलेलं आहे मला मी अर्धा पाऊण तासात पोचेन, कारण ती काळजी करत राहील. सो आपण फटाफट इकडे बघूया. मला वाटत नाही इकडे काय एवढं बघण्यासारखं आहे या साईडला. मला वाटतं तो हनुमानचा पॉईंट जो होता तो खूप बघण्यासारखा होता. सो ठीक आहे, एक छोटं गार्डन टाईप आहे इकडे. सो आपण फटाफट बघूया आणि आपण निघूया फटाफट. सो मित्रांनो, फायनली आपली जव्हारची भटकंती संपलेली आहे. आपल्याला सनसेट पाहता येणार नाही कारण आपल्याला लवकर निघायचं आहे. सो मी आता इकडे साइन ऑफ करतो आहे आणि मला कळवा नक्की आजचा व्लॉग कसा होता. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि तुमच्यापैकी जर कोणी आलं नसेल इकडे तर नक्की या, आवर्जून भेट द्या, कारण जव्हार ठिकाण हे खूप बघण्यासारखं आहे आणि खूप ठिकाणं आहे तिकडे फिरण्यासारखी आणि एक्सप्लोर करण्यासाठी सुद्धा. आणि मुंबईच्या ऑलमोस्ट जवळपास जेवढं नाशिक अंतर आहे तेवढंच जव्हारचं डिस्टन्स आहे. सो नक्की प्रयत्न करा जर तुम्ही बघितला नसेल तर, आणि लोकांपर्यंत पोहोचवा. सो भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या आणि फिरत राहा, भटकंती करत राहा. गुड बाय.